ज्या हाताने आमचे दोघांचे सर्व चरित्र इतक्या सूक्ष्मतरेने लिहिले तो हात आता माझ्या दुर्भाग्याच्या दृष्टीस कधीही पडावयाचा नाही। ती माझी अत्यंत शुद्ध, अत्यंत प्रेमळ, अत्यंत पवित्र अशी बहीण मागील मजकूर लिहिल्यापासून पुरी 1-15 दिवस देखील जगली नाही। ती वरील भयंकर हकीकत ज्या दिवशी तिने लिहिली त्या दिवशीच रात्री तिला फार भयंकर असे स्वप्न पडले आणि त्या स्वप्नात तो सर्व प्रकार पुन्हा तिच्या नजरेसमोर होतो आहे असे तिला वाटून ती मोठमोठ्याने ओरडू लागली व त्या सपाट्यास तिला अतोनात ताप भरला। त्याच तापात तिच्या खोकल्याचा जोर होऊन आधीच अशक्त होत चाललेल्या त्या शरीराला फार त्रास झाला आणि शेवटी 15व्या दिवशी सकाळी 6 वाजता तिचा अंत झाला। यावेळी मी तिच्या अगदी जवळ बसून होतो। दुर्गाताई रोज येत असे। तिला आदले दिवशी मी आग्रह करून ठेवून घेतले होते। तीही माझ्याजवळ होती। मला चिन्ह ठीक दिसेना। तेव्हा मुंबईहून 2 दिवसापूर्वीच लक्ष्मीबाई आणखी यशोदाबाई यांना तार करून बोलावले होते। त्यांना पाहण्याबरोबर तिला कितीतरी आनंद झाला म्हणता, परंतु ती फारशी बोलली नाही। त्या दोघी उशाशी बसल्या असता दोघींचेही हात धरून त्यांच्याकडे अत्यंत केविलवाण्या मुद्रेने पाहत असलेली तिची ती मूर्ती माझ्या डोळ्यासमोरून कधीतरी हलेल काय? अशा पवित्र माणसाचे असे हाल करवेना, असे उद्गार लक्ष्मीबाईंच्या तोंडून निघाल्याबरोबर आपला तो अशक्त हात कपाळाला लावून तिने आमच्या सर्वांकडे जे पाहिले ते माझ्या ह्या हृदयातून कधीतरी जाईल का? इतकी सगळी दुःखे तिला सोसावी लागली। आज कितीतरी दिवस या क्षयाच्या आजाराने ती झिजत चालली होती, परंतु शेवटी तिचा अंत फार शांतपणाने आणि सुखाने झाला। तिच्या जीवलगापैकी बाबांखेरीज सर्व आम्ही तिच्याजवळ होतो। मी, दुर्गी, लक्ष्मीबाई आणखी यशोदाबाई चौघेही अहोरात्र जवळ होतो। मध्यरात्रीच्या सुमारास तिने फारच हलके मला हाक मारली। मी जवळ गेलो। मला वाटले हिला काहीतरी इच्छा झाली असावी, आणखी ती आता मला सांगणार। हिची शेवटली इच्छा तरी आपल्या हातून आता पार पडो म्हणून मी अतिशय उत्कंठेने तिच्या तोंडाजवळ कान नेला। तो, दादा, माझं सांगितलेलं ऐकशील ना? असे अतिशय खोल शब्द मला ऐकू आले। यमुताई, हे काय विचारतेस तू? बोल, तुला काय सांगायचं असेल ते सांग। मी रती मात्र चुकेन तर शपथ। हे उत्तर मी किती उत्कंठेने दिले असेल हे सांगायला पाहिजे का? एक क्षणभर ती काही बोलली नाही। नंतर पुन्हा माझा हात धरून आपल्या अश्रुपूर्ण नेत्रांनी माझ्याकडे टक लावून पाहत तिने आपला दुसरा हात तिची वहिनी पलीकडे उभी होती तिचकडे केला। आणखी काही जरी झालं तरी तिचा अव्हेर करू नको, असे शब्द उच्चारून मी केव्हा उत्तर देतो हे पाहण्यासाठीच काय तिने फारच आशेने मजकडे पाहिले। ज्या माणसाने तिला अजन्म सुख दिले नाही, उलट तिच्या अत्यंत दुःखदशा स्थितीत तिचा होता होईल तो छळ केला, त्या माणसाबद्दल इतकी काळजी पाहून मला काय वाटले असेल ते फक्त यमुताईसारख्या माझ्या बहिणी असतील त्यांनाच कळेल, इतरांना कसं कळणार? मी एकसारखा रडत होतो। खरे म्हटले तर मी निराळे बिराळ करून राहिल्यावरही माझ्या बायकोकडून तिला किती त्रास होत होता ती तिला कसे बोले याची मला कल्पना नव्हती। ही तिला काहीतरी त्रास देते एवढेच मला ठाऊक होते आणि मी तसे न व्हावे अशाबद्दल पुष्कळ काळजी घेत होतो। एखादी वेळी यमुताईच्या देखत बोललो तर अतिशय रागवे, यामुळे ती तसे करत नसे। माझ्या देखत जेवढ्या गोष्टी होत तेवढ्याबद्दल मी बंदोबस्त करी, परंतु ज्या गोष्टी माझ्या पश्चात होत त्या मला कशा कळाव्या? यमुताईकडून कधी कळायच्याच नाहीत। पुढे तिचे सर्व कागद जेव्हा मी पाहिले तेव्हा मला 2-3 तुकडे सापडले, तेही येथे देतो। त्या तुकड्यावरून मला समजले तिला किती त्रास होत होता ते। असो, आता सांगितल्याप्रमाणे ती बोलल्यानंतर पुष्कळ वेळपर्यंत आम्ही सर्वजण स्वस्थ बसलो होतो। तीही काही बोलली नाही किंवा तिने काही खून केली नाही, एकसारखी टक लावून पाहत होती। पहाटेच्या 3 वाजेपर्यंत असेच चालले। पुन्हा 3 वाजता तिने माझा हात धरला। आणखी मी काय असे विचारण्याबरोबर तिने दुर्गीकडे हात केला व हिचे कसे होणार असा प्रश्न केला। आता या प्रश्नावर कोण काय उत्तर देणार? शेवटी तीच म्हणाली, माझे रुपये आले तर हिची सोय कर, हिला विसरू नको। नाही नाही, ते रुपये येवोत न येवोत मी तिला विसरणार नाही। माझ्याकडून होईल ती मदत मी तिला देईन, तू अगदी काळजी करू नकोस। असे उत्तर माझ्या तोंडातून निघण्याबरोबर तिला किती समाधान झालेसे दिसले। ती सुख मुद्रेने माझ्याकडे पाहू लागली। आणखी थोडा वेळ गेला। मी होऊन तिला तुझी आणखी काही इच्छा आहे काय असे विचारले तेव्हा तिने काही नाही असे उत्तर दिले।
नंतर काही वेळ गेल्यावर तिने आम्हाला सगळ्यांना जवळ येण्याची खूण केली. आम्ही होतो जवळच, तरी पुढे सरकलो. लक्ष्मीबाई अगदी तिच्या उशाशी होत्या. त्यांच्या मांडीवर तिने डोके ठेवले. एक हात यशोदाबाईच्या हाती दिला, एक हात मी धरला. दुर्गीचा हात तिच्या अंगावर होता. आणि अशा स्थितीत ती आमची अत्यंत जीवलग बहीण, आणखी मैत्रीण, आम्हाला सोडून गेली.